Ephesians chapter 4 verse 24. देवाचे प्रतिरूप कर नसलेले नवे व्यक्तित्व म्हणजे जीवनात दिसता ते नीतिवंतपणाचे आणि देव भक्ताचे नवी व्यक्तित्व तुम्ही नेसजय. Ephesians chapter 4 verse 31. दुश्मन काय राग आणि क्रोध तुम्ही सांडा, हंकारे उलवणे, निष्कुचार, एकामेकाची निंदा हे सगळे तुम्ही पैस करा. Ephesians chapter 4 verse 32. बदला एकामेकातय दयाळेन आणि कलवडायन सला, क्रिस्ताते देवान तुमका बक्षिल्या तेसपरी तुम्ही उदार मनाची जावन एकामेका बक्षिया. देवाच्या उतराच्यो 5 बसवण्यो. प्रोवर्ब चॅप्टर 16 वर्स 3. तुझे काम सरस्पराचे अधीन कर आणि तुज्यो येवजण्यो सुफळ जातल्यो. Psalm chapter 149 verse 4. कित्याक सरस्पर आपल्या परचेसो मोग करता, दुबळ्या धाकट्याक तो सैतसो मुकुट दिता. Psalm chapter 94 verse 14. सरस्पर आपल्या परचेक सोडसो ना, आपल्या दायजाक तो सांडसो ना. Psalm chapter 86 verse 10. कित्याक तू एकलो सुवरतो, विस्मिता तू करताय, तू एकलो सुदेव. Psalm chapter 80 verse 3. देवा आमकां परतून वयर काड, तुज्या मुखा मळसो पडजळ आमचेर फांकोवन दी आनी आमकां सडवण मेळटली.